नमस्कार, सावीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आज आपण पाहणार आहोत तवा पनीर टिक्का रेसिपी, जी खाण्यासाठी तर सुंदर आहेच पण त्याचबरोबर झटपट अशी बनणारी आहे। त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो आणि अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे। आता इथे पनीर टिक्क्यासाठी जो मसाला करून घेणार आहोत त्यासाठी मी सर्वात प्रथम 2 मोठे चमचे दही घेणार आहे। चवीनुसार मीठ आपण घेणार आहोत, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट। आपल्या ज्या पनीरला जो कलर येणार आहे तो या लाल तिखट वापरल्यामुळे येणार आहे, पण तुमच्या घरात जर लहान मुलं ही डिश खात असतील तर तुम्ही लाल तिखट हे प्रमाणात वापरा किंवा तुमच्या आवडीप्रमाणे वापरा। मी 1 चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, माझी घरी बनवलेली धने जिरा पावडर आहे ती अर्धा चमचा घेतली आहे, आलं आणि लसूणची पेस्ट अर्धा चमचा। हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। तुम्हाला इथे काळी मिरी पावडरचा जर वापर करायचा असेल तर तुम्ही तोही करू शकता, त्यानेही तुमच्या पनीरला चांगली टेस्ट येणार आहे। यावर आपण 1 चमचा कसुरी मेथी घेणार आहे। इथे तुम्ही जे दही वापराल ते थोडं घट्ट असेल असंच घ्या। आता आपली ही पेस्ट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी जे पनीर आहे ते आणि ज्या भाज्या आपण कापलेल्या आहेत त्या टाकून घेणार आहे। आता हे सर्व तुम्ही चमच्याच्या सहाय्याने मिक्स करू शकता किंवा जर तुम्हाला पनीर तुटण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही हे हाताने सुद्धा मिक्स करून घेतलं तर चालणार आहे। अशा पद्धतीने आपण हे एक 20 ते 25 मिनिटांसाठी मॅरिनेट व्हायला ठेवणार आहोत आणि मग ते आपण तवा फ्राय करून घेणार आहोत। इथे माझा पॅन जो आहे तो गरम झाला आहे, यावर मी 2 चमचे तेल टाकून घेते आहे। मीठ हे पनीर आणि सर्व भाज्या ज्या आहेत त्या चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित पलटून घेतलेल्या आहेत आणि त्या सर्व बाजूने छान फ्राय होऊन दिलेल्या आहेत। आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊन ते गार्निश करून घेऊया। हॉटेलपेक्षाही कमी खर्चात झटपट आणि चवीलाही सुंदर असलेले आपले पनीर टिक्का तवा फ्राय किंवा तंदुरी पनीर बनून तयार झालेले आहेत। अशाच माझ्या साध्या सोप्या टेस्टी आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका। तुमच्या कमेंट आणि सबस्क्रिप्शन आम्हाला आमचं चॅनल चालवण्यासाठी किंवा नवीन नवीन डिश बनवण्यासाठी एक वेगळी प्रेरणा किंवा इन्स्पिरेशन देतं, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।